तर आता हा किती कुरकुर झाला तो बघा, किती कुरकुर झालाय तो बघा। आता मी तुम्हाला ना कुरकुरीत शेव मस्त म्हणजे बारीकच आपण ह्याने बारीक ती गाळणीने त्याने गाळणार आहोत, पण एकदम कुरकुरीत शेव। तर त्यासाठी मी ह्या पेल्याने 2 पेले बेसन घेतले। हे बघा, हे बेसन ना मी डाळ दळून घेतली आहे आणि तसं हे बेसन किंवा साधं बेसन घेतले चालेल। तर हे 2 पेले बेसन आहे, त्या 2 पेले बेसनामध्ये मी 2 चमचे हे टाकणार, तांदळाचं पीठ घालणार आहे। तांदळाच्या पिठामध्ये काय होतं माहिती, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव होते। हे बघा, एवढं हे मोठे आहे चमचे म्हणून तेवढं 1.5 चमचा मी घेतला आहे। हे 2 चमचे झालं तांदळाचं पीठ झालं आहे। आता हे याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि काय करायचं, हे बघा हे मी लसूण घेतली आहेत, म्हणजे एक मोठा लसणीचा कांदा मी सोलून घेतला आहे, तो मिक्सरला लावणार आहे। बघा, नंतर ओव्यामुळे तर चांगला स्वाद येतो आणि आपल्या तब्येतीलाही बरं, म्हणून ओवा। तर मी हे 2 चमचे छोटे 2 चमचे ओवा घालते आणि जिऱ्याने सुद्धा चांगला स्वाद येतो ह्याला, म्हणून ते छोटे चमचे 2 जिरं घातलं आहे। आता हे मी मिक्सरला लावून घेते आणि मिक्सर थोडंसं पाणी आधी असंच फिरवणार आहे, नंतर थोडंसं पाणी घालणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते ते कसं गाळून घ्यायचं ते। बघा, हे असं बारीक वाटून घेतलेलं आहे, तरीसुद्धा काय होतं ह्या लसणाच्या थोडंसं कुठेतरी जाड राहायला, हे म्हणजे तुकडा राहिला तर तो काय होईल, बारीक शेव का आपण घालणार होतात ना येणार नाही, म्हणून मी काय करणार नाही, याच्यात पाणी घालणार आहे आणि त्या पाण्यामध्ये पीठ मी गाळून घेणार आहे गाळणीने आणि त्या पाण्यामध्ये मी पीठ भिजवणार आहे। म्हणजे आपण जे पाणी वापरणार, साधं पाणी वापरणार, त्याऐवजी आपण हे पाणी वापरायचं आहे। तर मी आता हे काय करते, गाळून एका भांड्यात घेते। 2 पेले बेसनमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकले। आता हे चांगलं मी ढवळून घेते आणि हे बघा, थोडासा चिमूटभर हिंग, नंतर हळद पाव चमचा आणि हे लाल तिखट थोडंसं घालायचं आहे आणि मीठ घालून हे चांगलं आपण ढवळून घ्यायचं। आणि हे सगळं एकजीव झालं की हे बघा, मी गॅसवरती ना 2 चमचे बघा 2 चमचे तेल गरम करत ठेवले, ते गरम तेल आपण ह्या पिठामध्ये ओतायचं आहे। तर हे गरम होऊन दे। चवीनुसार मीठ घालायचं आहे, जास्त पण खारट नको, जरा अळणी असली शेव तरी चालते। आणि हे सगळं आपण हे चांगलं असं मिश्रण ढवळून घेऊया। हे बघा, तेल तिकडे गरम होतंय आणि मग हे पीठ आहे ना, ह्या पाण्यामध्ये हे जे पाणी ठेवलं आहे ना, ह्याच्यामध्ये आपण हे गाळून घेतलं आहे मी, लसूण, ओवा आणि थोडंसं जिरं मिक्सर लावून त्या पाण्यामध्ये आपण हे भिजवायचं आहे। थोडंसं सैलच भिजवायचं, म्हणजे आपल्या शेव आहे ती पटकन काय होईल, बाहेर पडेल त्या साच्यातनं। बघा, सगळ्या पीठ आपण एकजीव करून घेतलं आहे। आता तेल तापलं की आपण यामध्ये ओतायचं। हे बघा, तेल चांगलं तापलं आहे, आता गॅस बंद करते। हे तेल हळूहळू आपण ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि परत सगळ्या पिठाला आपण हे तेल लावून घ्यायचं आहे। हा शेवसा झटपट होतो। आपण हे सगळं तयारी करून घेतली, आपण लसूण वगैरे मिक्सर लावून घेतली असेल ना, तर 15 मिनिटात आपण हे सगळं पीठ भिजवून लगेचच आपण ह्या शेव करायला घ्यायचं आहे। ठेवायचं नाही पीठ आपण जास्त वेळ ते। हे बघा, सगळ्या पिठाला आपण तेल लावून घेतलेलं आहे। आता हे पाणी घालूया थोडं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे ते। हे बघा, चांगलं असं मळून घ्यायचं आहे। लागलं ना तर आपण पाणी थोडंसं घातलं तरी चालेल, एक आपण वाटतं गरज नाही आहे, त्या तेवढ्या पाण्यामध्ये
हे पीठ आपलं चांगलं भिजून तयार झालं आहे बघा. चांगलं हे असं जास्त काय मळण्याची गरज नाही आहे, पण त्याच्या पिठाच्या कुठे गुठळ्या राहता कामा नये यासाठी आपण हे चांगलं असं घ्यायचं हे करून. नंतर थोडंसं हाताला तेलाचं आपण तेल लावायचं आणि नंतर ह्याचे गोळे करूया. हे बघा हा बघा एकदम बारीक शेवेचा घेतला आहे हा साचा हा. तर त्याला खायचं आतमधनं पूर्ण तेल लावून घ्यायचं, म्हणजे याला तेल हे पीठ चिकटणार नाही. याला पण लावायचं, हा जो प्रेस करायचा आहे ना ह्याला पण लावायचं. आणि परत तेलाचा हात घेऊन आपण हे पीठ काय करणार आहोत, हे बघा याचा आपण गोळा करून घेणार आहोत. बघा किती घट्ट आले ते बघा. आता ह्याची पण चांगली अशी मी हाताला म्हणजे तेल लावते आणि चांगली याची सुरळी अशी पीठ चांगलं मळून अशी सुरळी करून घेते. इथे बघा गॅसवरती मी तेल तापत ठेवले. आता हे आपण शेव आहे ना तो एकदम तेलातच आपण तो गाळायचा आहे. बघा भरतेवेळी ना दाबून भरायचं, कारण आतमध्ये ना हवा राहता कामा नये, नाही तर मग तो मध्ये मध्ये काय तर ते तुटलं जातो. हे बघा तेल आपलं चांगलं तापायला हवं. हे बघायचं आपण थोडंसं आपण पिठाचा गोळा टाकून, म्हणजे हा टाकला तर पटकन वरती आला की समजायचं आपलं तेल तापलं आहे. हे बघा आलं आहे ना. आता मी थोडा गॅस कमी करते हा आणि ह्याच्यामध्ये शेव गाळून घेते बघा. हे बघा आता खालच्या बाजूने चांगला भाजला ना की परतायचा. बघा जास्त तांबूस झालं, मी गॅस कमीच करते हा. जास्त काय तांबूस करण्याची गरज नाही आहे. मग तसं जास्त भाजलं ना काळपट झाला तर त्याचा चव त्याची बदलते. हे बघा किती पटकन झालं आहे तो बघा. परत एकदा दुसऱ्यांदा मला घालून दाखवते. आता गॅस मी कमीच ठेवला आहे कारण तेल तापलं होतं जरा ना. हे बघा हा बघा पहिला तो जरा जास्त भाजलं आहे पण तेल तापलेलं होतं. आता मी गॅस कमी केला, आता मीडियमवर गॅस ठेवणार आहे. आणि असा हा बुडबुडे याचे कमी झाले ना की समजायचं की आपला शेव हा भाजला आहे. परत काय परतण्याची गरज नाही, आपण एकदा खालनं भाजून घेतल्यानंतर परतून टाकला. आता आपला शेव हा भाजलेला आहे. हे बघा तर अशा प्रकारे बाकीच्या पिठाचे मी शेव करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हा जो आई आता शेव तळते आहे ना तेव्हा त्याचा छान असा लसणीचा आणि छान असा सुवास येतोय ओव्याचा आणि लसणीचा. आणि खाताना पण तुम्हाला ती चव जाणवेल आणि अजिबात तेलकट लागत नाही हा खाताना शेव. म्हणजे बाहेरचे शेव खाण्यापेक्षा हा घरच्या घरी बनवलेला शेव खाणं अतिशय उत्तम असा पर्याय आहे. हे बघा अशा प्रकारे हा सगळा शेव मी गाळून तयार झाला आहे, तळून पण झाला आहे. तर आता हा किती कुरकुर झाला तो बघा. बघा पाव किलो बेसन आणि 2 चमचे फक्त आपण काय घातलं याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातले आणि हे सगळं केल्यानंतर आपल्याला अर्धा किलो शेव मिळतोय. बघा किती कुरकुरी झाला आहे तो बघा. आणि खायला सुद्धा असा कुरकुरी शेव आपल्याला असा मुलांना बघा. आणि हाताला बघा तेल तुम्हाला कुठेही तुम्हाला लागलेलं तेल दिसत नाही हाताला. बघा हे आपल्या दुकानच्या पेक्षा सुद्धा हा चांगला शेव तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचा शेव तुम्ही मुलांना खाऊसाठी म्हणून मधल्या वेळेला मुलांना खाऊ लागतं की नाही त्याशिवाय आपण बाहेरचं देतो, त्याशिवाय हा अशा प्रकारचा शेव दिला तर मुलं आवडीने खातील. एकदम कुरकुरीत झाला आहे बघा. आवाज बघा. आणि हा असा बरेच दिवस राहील कारण आपण घरात तयार केलं, याच्यात दुसरं काही मिक्स केलेलं नाही आहे. त्यामुळे हा अगदी 15 महिनाभर तरी चांगला टिकून राहील हा शेव. तर अशा प्रकारे हा झटपट शेव तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.